कडाक्याच्या उन्हात गारव्यासाठी एसी फ्रीज कूलर खरेदी करण्याच्या विचारात आहात? मग हॅव्हल्स ब्रँडची लॉयड गॅलरी आहे ना, त्यासाठी कोल्हापूर, पुणे, मुंबईत जाण्याची गरज नाही. सिंधुदुर्गात पहिल्यांदाच कणकवलीत हॅव्हल्स ब्रँडची सुसज्ज लॉयड गॅलरी, अत्याधुनिक पद्धतीचे हेवी ड्युटी एसी, डीप फ्रीज कूलर तसेच कमी वीज बिल येण्यासाठी 5 स्टार एसी, 4 स्टार, 3 स्टारची पूर्ण रेंज. वेगवेगळ्या दर्जेदार ब्रँडेड कंपनीच्या वस्तूही उपलब्ध. एवढंच नाही तर सेल आफ्टर सर्व्हिसही उपलब्ध. आता अधिक वेळ दवडू नका. पत्ता आरवाय एंटरप्राइजेस, वागदे नाईक पेट्रोल पंपासमोर, कणकवली. मोबाईल नंबर 9619 61 15 58 आणि 9130 34 79 08. नारायण राणे यांनी खासदार विनायक राऊतांचं शिक्षण काढण्यापेक्षा आपलं शिक्षण किती होतं, आपण नोकरीत असताना कुठल्या हुद्द्यावर होतं याची खरं तर पहिल्यांदा जाणीव करून घेतली पाहिजे. खरं तर विनायक राऊत हे 2 वेळा या मतदारसंघातल्या असलेल्या परंपरेला, जी परंपरा नागपै प्राध्यापक मरुदंड होते, सुरेश प्रभू यांनी दिली आहे, त्या परंपरेचा 2 वेळा निवडून आले आणि लोकसभेमध्ये घेतलेल्या चर्चेमध्ये अनेक चर्चेमध्ये भाग घेतलेला आहे. त्याचं खरं तर लोकसभेतील इतिवृत्त आहेच. परंतु नारायण राणे यांनी स्वतः मात्र कुठले प्रश्न आणि कुठले उत्तर दिले हे सगळ्या जनतेने बघितलेलं आहे. त्याच्यापेक्षा कर म्हणजे नारायण राणे यांनी आपल्या मुलाची तुलना या मतदारसंघातील प्राध्यापक मरुदंड होते, सुरेश प्रभू यांच्याशी केलेली आहे. खरं तर आपल्या मुलांनी शिक्षण घेतलं कुठे ते त्यांना माहिती असेल, परंतु असा शिक्षण घेतलेला माणूस खरं तर आपल्याच कार्यकर्त्याचं अपहरण करून त्याला मारहाण करत नाही. असा शिक्षण घेतलेला माणूस आपल्या कार्यकर्त्यांना आवारच्या भाषेने बोलत नाही, किंवा असा शिक्षण घेतलेला माणूस भाषण करताना, चिपळूणमध्ये भाषण करताना त्याने शिव्या दिल्यात आणि कसं भाषण केलं हे जनतेने बघितलेलं आहे. त्यामुळे आपल्या मुलाची तुलना खरं तर करताना त्यांनी आपल्या मुलाचा इतिहास सुद्धा बघितला पाहिजे आणि त्यांच्या शिक्षणाचा काय वापर झाला हे सुद्धा बघितलं पाहिजे. त्याचबरोबर खरं तर शिक्षण काढताना आपल्या पंतप्रधानांचं शिक्षण किती आहे, त्यांची डिग्री खरी की खोटी आहे याची सुद्धा आपण खातरजमा केली पाहिजे. आणि त्यामुळे खरं तर आपल्या मुलाची तुलना इतर लोकांवर करताना खरं तर राणेंनी आपल्या मुलाचा इतिहास आणि आपला इतिहास सुद्धा पाहावा एवढीच त्यांना विनंती आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.